अब्दुल सत्तार यांनी केलेल्या पराभवाच्या विधानाला रावसाहेब दानवेंनी आता प्रत्युत्तर दिलंय. माझ्या पराभवामुळे जर कुणाला आनंद होत असेल तर तो त्याचा प्रश्न आहे, असा टोला रावसाहेब दानवेंनी हाणलेला आहे. तर सत्तारांच्या टोपी काढण्याच्या कार्यक्रमाला आपण नक्की जाऊ असंही दानवे म्हणाले. ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ज्ञांनी IVF उपचार पद्धतीद्वारे 1,00,000 अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे. मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा. पर्यंत रावसाहेब दानवे पडणार नाही तोपर्यंत टोपी काढणार नाही. आता ते योगायोगाने पडले, मी काही पाडलं नाही. आता तुम्ही परत त्याचा अर्थ लावता, मी पाडलं टोपीसाठी, मला काही घाई नव्हती. परंतु योगायोगाने ते पडले आणि आता पडल्यानंतर माझी टोपीचा कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मी रावसाहेब दानवे साहेबाच्या साक्षीने ती संभाजीनगर औरंगाबादच्या कार्यक्रमामध्ये काढल. मला मुक्काम वाढवला होता, पण मग यावेळी मुक्काम का नाही वाढला? ह्या वेळेस जैसे कर्म करेगा वैसे फल देगा भगवान, ये है गीता का ज्ञान. चेहऱ्यावर दिसतोय. अरे कमाल झाली तुमची, टोपी घातली त्याचाही आनंद होता, टोपी काढणार याचाही आनंद आहे. हा काही कोणे एका माणसामुळे पराभव नाही झाला. खर तर यश मिळाल्याच आपल्या बाजूने कोणी घ्यायचा प्रयत्न करीत असतो, अपयशाचं धनी कोणीच नसतं. पण काही लोकांना जर अपयशामध्ये आनंद वाटत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे. पण यामध्ये कोणा एका व्यक्तीमुळे पराभव झाला तर एकूणच राज्यामध्ये निवडणुकीचं वातावरण हे आमच्या बाजूचं नसल्यामुळं 22 वरून भारतीय जनता पार्टी केवळ 9 सीटा मी जिंकू शकली. ABP माझा उघडा डोळे बघा नीट.